रंगदेवता श्री नटेश्वर आणि आपल्या सर्वांचा लाडका आराध्य दैवत खरोखरच मायबाप रसिका आज त्यांचा जन्मोत्सव झालेला आहे। सृष्टीचा दाता करता करविता आणि भाग्यविधाता सृष्ट कला गुणांचा कलाधर विद्येचा विद्याधर श्री गणराज जन्मदिनाचं मस्त गुण आमच्या देवरूप गावचा ग्रामदैवत 44 खेड्यांची मालकीण माझी देवरूप गावची ग्राम देवता आई सोजाई माता या आईच्या जन्मदिनाचं मस्त गुण आमच्या कोलेवाडीचं श्रद्धास्थान श्री मारुतीला वंदन करून या सुरडे गावची ग्रामदेवता जागमाता महालक्ष्मी आणि पावणाबाईच्या चरणी नतमस्तक होऊन समोर विराजमान श्री साईनाथ हनुमंतरायाच्या चरणी वंदन करतो। त्याचप्रमाणे मायबाप रसिक हो त्याचप्रमाणे ज्याने शून्यातून विश्व निर्माण केलं आणि उभा महाराष्ट्र घडवला असं अखंड महाराष्ट्राचा आराध्य दैवत श्रीमंत योगी राजाधिराज शिवछत्रपती शिवराय या नमनाचा मुद्रा करून श्री सोयदाई नाट्य नमन मंडळ देवरूप कोलेवाडी आपल्या समोर सहर्ष अभिनय सादर करत आहोत। कोकणची लोककला म्हणजे बहुरंगी नमन तत्पूर्वी रसिक हो ज्याने आज आपला कार्यक्रम करण्याची सुवर्ण संधी उपलब्ध करून दिली असं थोर मनाचं श्री गणेश सेवा मंडळ भाऊच्या सुरडे जाधववाडी यांचा सुवर्ण बोलाचा भार व्यक्त करतो आणि खरोखरच त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो। त्याचप्रमाणे माझ्या तमाम रसिक मायबाप बंधू आणि भगिनींना मानाचा मुद्रा करून रसिक हो कार्यक्रमाच्या सुरुवातीपासून कार्यक्रमाच्या शेवटपर्यंत आपण उत्तम प्रकारचं सहकार्य मिळेल आणि मिळणारच अशी आशा बाळगतो आणि आमच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जवान सुखीला जवान, जय हिंद, जय महाराष्ट्र, जवान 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 गणेश सेवा मंडळ याचकडून कार्यक्रमाच्या सुरुवातीसाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलंय। तरी श्रीदेवी सोळजाई नाट्य नमन मंडळ देवरूप कोलेवाडी आम्ही आपले शतशः ऋणी आहोत। धन्यवाद धन्यवाद धन्यवाद। हॅलो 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 चेक हॅलो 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 चेक हॅलो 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 श्री सुळदाई माते तुझा
हल श्री सुळदाई माते तुझा ताळ मृदुंगारणी रंगवूया हो ताळ मृदुंगारणी रंगवूया हो शिव पार्वतीचा आधी नमनवतो शिव पार्वतीचा आधी नमनवतो काळ मृदुंगारणी रंगवूया काळ मृदुंगारणी रंगवूया शिव पार्वतीचा आधी नमनवतो शिव पार्वतीचा आधी नमनवतो काळ मृदुंगारणी रंगवूया हो काळ मृदुंगारणी रंगवूया हो शिव पार्वतीचा आधी नमनवतो शिव पार्वतीचा आधी नमनवतो काळ मृदुंगारणी रंगवूया काळ मृदुंगारणी रंगवूया शिव पार्वतीचा आधी नमनवतो शिव पार्वतीचा आधी नमनवतो कविने नमनवतो कोणाला मातेला तुझे नमनवतो कोणाला सोळदाई मातेला तुझे नमनवतो कोणाला सोळदाई मातेला तुझे नमनवतो कोणाला सोळदाई मातेला दत्ता चरणी होया हो दत्ता चरणी होया हो शिव पार्वतीचा आधी नमनवतो शिव पार्वतीचा आधी नमनवतो काळ मृदुंगारणी रंगवूया हो काळ मृदुंगारणी रंगवूया हो शिव पार्वतीचा आधी नमनवतो शिव पार्वतीचा आधी नमनवतो चौथे नमनवतो कोणाला गवतीच्या काठाला पाचवे नमनवतो कोणाला पाचव्या पांडवाला सातवे नमनवतो कोणाला पाचव्या पांडवाला पाचवे नमनवतो कोणाला पाचव्या पांडवाला सवय विठोबाचे खेळे होया हो सवय विठोबाचे खेळे होया हो शिव पार्वतीचा आधी नमनवतो शिव पार्वतीचा आधी नमनवतो काळ मृदुंगारणी रंगवूया हो काळ मृदुंगारणी रंगवूया हो शिव पार्वतीचा आधी नमनवतो शिव पार्वतीचा आधी नमनवतो आधी नमनवतो कोणाला आठवे नमनवतो कोणाला गोकुळी कृष्णाला आठवे नमनवतो कोणाला
बंधू कुणाला गोकुळ कृष्णाला गौराई करणी होया हो गौराई करणी होया हो शिव पार्वतीचा बाळा आधी नमन वंदोया शिव पार्वतीचा बाळा आधी नमन वंदोया काळ मृदुंगारणी रंगोया काळ मृदुंगारणी रंगोया शिव पार्वतीचा बाळा आधी नमन वंदोया शिव पार्वतीचा बाळा आधी नमन वंदोया आधी नमन वंदो कोणाला कसमुखी रावणाला अकरावे नमन वंदो कोणाला मंडपी दिव्याला अकरावे नमन वंदो कोणाला मंडपी दिव्याला अकरावे नमन वंदो कोणाला मंडपी दिव्याला ऐकले कवेचे तेरावे नमन तुकाला वाचल्या शिव पार्वतीचा बाळा आधी नमन वंदोया शिव पार्वतीचा बाळा आधी नमन वंदोया ढाळ मृदुंगारणी रंगोया ढाळ मृदुंगारणी रंगोया शिव पार्वतीचा बाळा आधी नमन वंदोया शिव पार्वतीचा बाळा आधी नमन वंदोया हॅलो रसिक हो या संसार रूपी माया जाळामध्ये जगायचं म्हटलं या संसार रूपी माया जाळामध्ये जगायचं म्हटलं तर त्याला नितांत गरज असते ती परमेश्वराच्या बुद्धीची आणि गरजच आहे मायबाप रसिक हो म्हणूनच असे सण उत्सव समारंभ आज साजरे होत आहे सर्व भक्त मेळा एकत्र होत आहे आणि असंच 44 खेड्यांची मालकी माझ्या देवरूप गावची ग्रामदेवता आई सुजाई माता त्या आईच्या चरणी प्रथम एक नमन माझ्या आईच्या चरणी प्रथम एक नमन आपल्या गोड स्वरात गात आहे शाहीर संकेत गोपाळ तुझी तीन रात लाभले करा तुझी तीन रात लाभले करा खेळ रंगण्याई गाई सभा रंगना खेळ रंगण्याई गाई सभा रंगना आई
Bola yang malas, kailangan ko ang dalawa. Bola na
सदैव ही ओठी माझ्या नाम तुझे लाभते सदैव ही ओठी माझ्या हे नाम तुझे लाभते दिली गोड मंजुळवारी गुण तुझे गाऊ दे दिली गोड मंजुळवारी गुण तुझे गाऊ दे सदैव ही ओठी माझ्या सदैव ही ओठी माझ्या नाम तुझे गाऊ दे दिली गोड मंजुळवारी गुण तुझे गाऊ दे दिली गोड मंजुळवारी गुण तुझे गाऊ दे सदैव ही ओठी माझ्या सदैव ही ओठी माझ्या नाम तुझे लाभते दिली गोड मंजुळवारी गुण तुझे गाऊ दे दिली गोड मंजुळवारी गुण तुझे गाऊ दे सदैव ही ओठी माझ्या सदैव ही ओठी माझ्या नाम तुझे गाऊ दे दिली गोड मंजुळवारी गुण तुझे गाऊ दे दिली गोड मंजुळवारी गुण तुझे गाऊ दे गडावी देवाय तुझी तरी देवाय सगी माझी पुरवावी देवाय माझी पुरवावी देवाय माझी पुरवावी देवाय गडावी देवाय तुझी तरी देवाय सगी माझी पुरवावी देवाय माझी पुरवावी देवाय माझी पुरवावी देवाय तू बनायराने माझा तू बनायराने माझा रूप तुझे पाहू दे दिली गोड मंजुळवारी गुण तुझे गाऊ दे दिली गोड मंजुळवारी गुण तुझे गाऊ दे सदैव ही ओठी माझ्या सदैव ही ओठी माझ्या नाम तुझे गाऊ दे दिली गोड मंजुळवारी गुण तुझे गाऊ दे दिली गोड मंजुळवारी गुण तुझे गाऊ दे परंतु आपली यमपुरी आज एवढी शांत का बरी म्हणजे आज साक्षात यमाच्या तू कोणाच्याही मरणाची नोंद नाही चला तर आपण आपले शुभ कार्यास प्रारंभ करू येतोच मी नाम तुझे घेऊन पडली कोरड ओठाला हे नाम तुझे घेऊन पडली कोरड ओठाला कोरड ओठाला
हे मरुने पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटात, जन्म घ्यावा गुरुच्या पोटात, नाव तुझे घेऊन पडली कोरड ओठाला, नाव तुझे घेऊन पडली कोरड ओठाला, कोरड ओठाला, हे मरुने पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटात, मरुने पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, नाव तुझे घेऊन पडली कोरड ओठाला, नाव तुझे घेऊन पडली कोरड ओठाला, कोरड ओठाला, हे मरुने पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटात, हे मरुने पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटात, नाव तुझे घेऊन पडली कोरड ओठाला, नाव तुझे घेऊन पडली कोरड ओठाला, कोरड ओठाला, हे मरुने पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरुने पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, नारायण नारायण प्रारंभ करो आपल्या कर्माचा, काय करावे तेच काही कळत नाही. बघावे तेव्हा नातू मात्र ध्यानस्थ बसलेले असतात. अहो ना अगं भार्या, तुझ्या मनात इच्छा मी टाकतो. आज कित्येक वर्ष झाली आपल्या पोटी संतान नाही, म्हणूनच त्याच विचारात असतेस तू. त्याची कल्पना आहे आम्हाला. नारायण नारायण गुरु
जीवन नाही हो गुरु विना जीने नाही जीवन नाही सद्मार्गाची वाट मजरा सद्मार्गाची वाट मजरा हो गुरु विना जीने नाही हो गुरु विना जीने नाही जीवन परंतु आपण दोघे एवढे चिंताग्रस्त का बरं दिसत आहात? मुडीवर्य काय करणार, आमच्या विवाहाला 12 वर्ष पूर्ण झाली, परंतु अजून संतान नाही. म्हणून त्या विचारात आम्ही आहोत. एवढे का? यावर एकच मार्ग आहे. सांगा, असा कोणता मार्ग आहे तू सांगा. त्या विघ्नार्थ्या घेणाऱ्याची आपण दोघे आराधना करा, तोच त्यावर योग्य तो मार्ग सुचवेल. ठीक आहे मुनिवर्य, ठीक आहे, येतोच. बैसुनिया तुम्ही उंदरावरी बैसुनिया तुम्ही उंदरावरी भगवंत तुम्ही
सांगितल्याप्रमाणे आपण त्या गणेशाची आराधना करूया. चला तर. भक्त हो, मी तुमच्या आराधनाने आपणावरती प्रसन्न झालो आहे. आपली कोणती इच्छा आहे ती माझ्यासमोर प्रकट करावी. हे देवादिदेव गणेशा, आमच्या पोटी संतान नाही म्हणून आम्ही तुमची आराधना करत आहोत. भक्त हो, चिंता करण्याचं काहीच कारण नाही. माझे पितामह भगवान महादेव, माझे पितामह भगवान महादेव यांची तुम्ही आराधना करा. नक्कीच यावर काहीतरी मार्ग काढतील. बोला, आपल्या भक्तीने मी प्रसन्न झालोय. आपले काय मागणे आहे? हे देवादिदेव महादेवा, आमच्या पोटी संतान नाही म्हणूनच आम्ही तुमची आराधना करत आहोत. वृद्धालक, आपणास पुत्र आपल्याला होईल, परंतु तो पुत्र सद्गुणी पुत्र पाहिजे की दुर्गुणी पुत्र पाहिजे? महादेवा, आम्हाला सद्गुणी
वृद्धालक आपणास सद्गुणी पुत्र आपल्याला होईल, परंतु त्या बाळाचा जन्मकाळ फक्त 5 वर्षाचा राहील. अगं भार्या, नाही अगं त्याची चिंता तू करू नकोस. हताश होऊ नका वृद्धालक. आपणास निर्गुणी पुत्र आपल्याला पाहिजे असल्यास तो पुत्र दीर्घायुष्य लाभेल. महादेवा, तुम्ही आम्हाला कुपंथीत टाकला आहात, परंतु आमच्या पोटी पुत्र प्राप्तीचा लाभ होणार असेल तर तो सद्गुणी असावा. त्याचा जन्म काळ नाही, फक्त आणि फक्त 5 वर्ष असलं तरी चालेल. अशा तऱ्हेने भगवान महादेवाच्या कृपा आशीर्वादाने वृद्धालक ऋषी व भार्या यांना कुठल्या रत्नाचा लाभ होतो, त्या बाळाचं नाव मार्कंडेय असं ठेवण्यात येतं. हा मार्कंडेय हळूहळू मोठा होतो. व तो 5 वर्षाचा होतो. तो बाळ 5 वर्षाचा होतो. आणि या 5 वर्षानंतरची ही पुढील कथा. हॅलो माय बाप रसिक हो, एक पारितोषिक आलेला आहे. आज आपल्या बाळाला 5 वर्ष पूर्ण झाली असून आज त्याचा मृत्यू आहे. अगं भार्या, अगं त्याची चिंता तू करू नकोस. अगं ज्या परमेश्वराने त्याला जन्म दिला आहे तेच त्याचे रक्षण करतील. त्याची चिंता तू करू नकोस. खेळायला जायचंय, जाऊ का ग? नाही बाळा, मला खेळायला जायचं नाही. अरे बाळ, अरे ऐक अरे असा हट्ट धरू नकोस. माझ्या बाळा जाऊ नको खेळा, हे माझ्या बाळा तू जाऊ नको खेळा, काय माझा झाला गुन्हा, शोध कुठे आदर तुझला, शोध कुठे रे आदर तुझला, परंतु Bye.
काहीतरी बातमी घेऊन येत असेल पण लक्षात ठेवा चल कोण आनंदाची बातमी काही सांगितली शिवाचे चढले नाते जीवा शिवाचे चढले नाते सफल सफल झाले का पाहिला कण कण वासिला पाहिला कण कण वासिला पाहिला कण कण वासिला
अरे यमराजा, तू असा शांत का बसलेला? आज त्या झाला तुझा मुलगा मार्कंडे, त्याचा आज मृत्यू आहे. सा त्याचा प्राण घेऊ नये. नारदा, याचा मुलगा मार्कंडे. यमराजा, तुझा दुसरा मुलगा मार्कंडे, त्याचा आज मृत्यू आहे. सा त्याचा प्राण घेऊ नये. तुझे सांगत आहे ते सत्य आहे ना? एकदम सत्य आहे. ठीक आहे नारदा. मग सणातही विलंब नव्हता. आत्ताच्या तो आणि त्या मार्कंड्याचा प्राण घेऊन येतो. ठीक आहे, येतोच मी. हालो मुनिवर, आपल्यासाठी पारितोषिक आलेलं आहे. खरोखरच केवढी आवड आहे या नमनाची. एक दिवसापूर्वी आपलाच कार्यक्रम साखरबा कणकाळीमध्ये झाला. तिथे सुद्धा हजेरी लावली होती. शेंबवणे गावचे सुपुत्र आहेत आणि आज सुद्धा इथे हजर आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्यातील कोकण प्रांतातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्यातील कोकण प्रांतातील संगमेश्वर तालुक्यातील शेंबवणे गावातील सुपुत्र रॉयल गावठी खट्टा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्यातील कोकण प्रांतातील संगमेश्वर तालुक्यातील शेंबवणे गावातील सुपुत्र रॉयल गावठी खट्टा राकेश चरकरी आणि अल्पेश गोसावी यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे मुनिवर, त्यांचं असं म्हणणं आहे, नाही रे नाही कोणाचे कोणी, आम्ही तरी नक्कीच आहोत तुमचे. हा अभंग गायचा आहे. 101 रुपयाचं पारितोषिक आलाय. परिस्थिती मी सोयलाई नाट्य नमन मंडळ देवरू कोलेवाडी. आम्ही आपले शतशार होणे आहोत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. अंती दर्शने कलस प्राण्या माझे माझे म्हणूनी. अंती दर्शने कलस प्राण्या माझे माझे म्हणूनी. नाही रे नाही कुणाचे कोणी. नाही रे नाही कुणाचे कोणी. अंती दर्शने कलस प्राण्या माझे माझे. अंती दर्शने कलस प्राण्या माझे माझे. नाही रे नाही कुणाचे कोणी. नाही रे नाही कुणाचे कोणी. भक्ती कुणाची शक्ती कुणाची अंत कुणाची कुणी जाणले. अंत कुणाचे कुणी जाणले. अंत कुणाचे कुणी जाणले. भक्ती कुणाची शक्ती कुणाची अंत कुणाची कुणी जाणले. अंत कुणाचे कुणी जाणले. अंत कुणाचे कुणी जाणले.
मागे रडतील सारे रुसतील राधे रे गोवेल्या मागे रडतील सारे रुसतील राधे रे नाही रे नाही कुणाचे कोणी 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 नारायण नारायण
बाबाची घेऊन निघालेला ती तो पहा रसिक
रसिक हो, अशा तऱ्हेने परमेश्वराची मनापासून भक्ती केली असता साक्षात यमाला सुद्धा शरण यावे लागले, असा घडला मृत्युंजय मार्कंडे शेवटी मृत्यूवरती जय मार्कंडेनेच मिळवला, म्हणजे भक्ती श्रेष्ठ. बाब रसिक हो, तुमच्यासारख्या थोर कलावंतांकडून आलेलं पारितोषिक डॉक्टर खाडे.
हल हल हे वक्रतुंड महाकाय, हे वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटि समप्रभ, धनिरली नमन कुरुवे देहो, सर्वकार्येषु सर्वदा गोड हे नाव तुझे, ओठावरती गोड हे नाव तुझे, ओठावरती आरती पूजूया मंगलमुरली, आरती पूजूया मंगलमुरली। ओ गणारती ओ भावे गणारती। गोडहि नाव तुझे ओठावरती, गोडहि नाव तुझे ओठावरती, आरती पूजूया मंगलमुरली, आरती पूजूया मंगलमुरली। ओ अनुभावे गणारती, ओ अनुभावे
आता झालेलं गीत वन्स मोर साठी 101 रुपयाचा पारितोषिक आलेला आहे. शाहीर संकेत गोपाळ यांचा आवाज त्याला आवडलेला आहे. त्यांच्या गाण्याचे स्वर त्यांच्या कानावरती गुणगुणायला लागले आणि ते इथे आले. गाणं पुन्हा एकदा ऐकायचं आहे. संकेत दादा करा वन्स मोर. ओ माझे मागणी तुला सांगणे गौडाया न्यावे गौडाया न्यावे गौडाया न्यावे. ओ माझे मागणी तुला सांगणे दर्शन द्यावे गडी दर्शन द्यावे गडी दर्शन द्यावे. तुझे हे करू आठवा करू गौडाया न्यावे गौडाया न्यावे. नित्य घडावी सेवा तुझी दिनराती नित्य घडावी सेवा तुझी दिनराती. आरती तुझ्या मंगल मूर्ती आरती तुझ्या मंगल मूर्ती. ओवाळू वाले गणारती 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 ओवाळू वाले गणारती. स्वारी करे चिंतामणी मणी हर समाधाटे ऐसी तू आज नागरी ओढ वेगळी वाटे. स्वारी करे चिंतामणी मणी हर समाधाटे ऐसी तू आज नागरी मणी हर समाधाटे. तुझे रूप हे पाहुले चरणी माथा लागुले रूप हे पाहुले चरणी माथा लागुले. रे गणा तुझे बसवणे गाऊले रे गणा तुझे बसवणे गाऊले रे गणा तुझे बसवणे गाऊले रे गणा तुझे बसवणे गाऊले. तुझ्या घरी गळ पुष्पहार गळ तुझ्या वाहू गळ तुझ्या वाहू गळ तुझ्या वाहू गळ. पूर्वज तुझ्या गळ तुझ्या
हॅलो हे पहा आमच्या लाडक्या रसिक कलावंतांकडून आलेलं पारितोषिक अजिंक्य दादा अमोल शिंदे आणि अवधूत दादा अमोल शिंदे यांच्याकडून गणपती साठी 251 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे। त्याचप्रमाणे महेश दादा कदम आणि कदम परिवार यांच्याकडून शाहीर संकेत गोपाळ ज्यांनी नारदाची भूमिका सादर केली त्यांच्यासाठी 201 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे। त्याचप्रमाणे महेश कदम आणि कदम परिवार यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी सुद्धा 201 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, म्हणजे 402 रुपयाचं पारितोषिक आलं आहे। त्याचप्रमाणे विश्वनाथ घेवडे आणि सूरज घोगले यांच्याकडूनही यमाच्या भूमिकेसाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलंय। तर श्रीदेवी सोळजाई नाट्य नमन मंडळ देऊर कोलेवाडी आम्ही आपले शतशः ऋणी आहोत। धन्यवाद धन्यवाद धन्यवाद। त्याचप्रमाणे रसिक हो थोर कलाप्रेमी कलेची आवड असणारे आमचे प्रसाद दादा माने सुद्धा इथे उपस्थित आहेत। त्याचप्रमाणे खास करून आमच्या कार्यक्रमाची आवड असणारे मार्लेश्वर मोंढ्यातून प्रतीक दादा चव्हाण हे सुद्धा इथे उपस्थित आहेत। त्याचप्रमाणे उर्मेश माटे आणि संदेश दादा मिरगल, प्रवीण दादा माने हे सुद्धा इथे उपस्थित आहेत। या सर्वांचं या कलामंचावरती हार्दिक हार्दिक स्वागत।
स्वर कोकिळेचे बहरता राणी लगबगीने उठल्या नारी स्वर कोकिळेचे बहरता राणी लगबगीने उठल्या नारी भर भर भरा जाऊ बाजारी ऐशिरा राई सांगे ग भर भर भरा ऐशिरा राई सांगे ग चला ही राणी तारा हाट भर भर चढूगा चला ही राणी तारा हाट भर भर स्वर कोकिळेचे बहरता राणी लगबगीने उठल्या नारी स्वर कोकिळेचे बहरता राणी लगबगीने उठल्या नारी भर भर भरा जाऊ बाजारी राजाई सांगे भर भर भरा जाऊ बाजारी राजाई सांगे चला ही राणी तारा चला ही राणी तारा घाट भर भर चढू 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 किरणे पडता या भुवरी दासवंती करी बोहरली दासवंती करी बोहरली वाट दुखाची आडवळाची मधुमनी पालवली किरणे पडता या भुवरी दासवंती करी बोहरली दासवंती करी बोहरली वाट दुखाची आडवळाची मधुमनी पालवली कोई सावरा ग लागली कोई सावरा ग लागली चला ही राणी तारा चला ही राणी तारा घाट भर भर चढू चला ही राणी तारा
घाटवर भरते डोंगर हिराणी तारा विसरलीस का ग? विसरले आणि मी एवढे मला काय विसरले? आजवार बुधवार मथुरेचा बाजार आपण सारा पोरी मिळू मथुरेच्या बाजारी जायचा बघ. अगं पोरीनो आपण बाजारी जायचं म्हणतोय खरं पण तो नंतर काका तरी तुला नासाडी करतो शब्द काय? चंद्रा हिरा बोलते ते पण अगदी खरंच आहे बघ. राधे ते पण अगदी खरं आहे परंतु ते गोकुळचे काढते आपली दहीदवाची नासाडी करतातच पण त्या मथुरेच्या घाटाची सुद्धा वाट नाही माहिती. मग करायचं तरी काय? अगं राधे त्या वरच्या मावशीला हाक मार पाहू. मारते हा मावशी. अगे मावशी का ग म्हटलं राधे? अगं आम्ही साऱ्या पोरी पोरी मिळून मथुरेच्या बाजारी चाललोय बघ. तू येतेस ना ग? बाजारी जाताय होय? आले गावे राधाबाई करीते निघाई राधाबाई करीते घाई गए ते मी भरभर राधाबाई करीते घाई गए भरभर राधे तुझी वाणी पडत गाडी झाली गडबड. राधे तुझी वाणी पडत गाडी झाली गडबड. अग राधाबाई करीते मी घाई. अग राधाबाई करीते घाई येते मी बरोबर. अग राधाबाई करीते घाई येते मी बरोबर. राधाबाई करते घाई येते मी बरोबर. राधाबाई करते घाई येते मी बरोबर. काय राजे सांगू माझ्या संसाराची कहाणी. विसराची बाई तुझा मागत बसतोय घरी. विसराची बाई तुझा मागत बसतोय घरी. विसराची बाई तुझा मागत बसतोय घरी. काय राजे सांगू माझ्या संसाराची कहाणी. विसराची बाई तुझा मागत बसतोय घरी. विसराची बाई तुझा मागत बसतोय घरी. विसराची बाई तुझा मागत बसतोय घरी. याची मुकाई जायला सण होईना. याची मुकाई जायला सण होईना. तुझी पाशिकाची गडबड. याची मुकाई जायला सण होईना. तुझी पाशिकाची गडबड. अग राधाबाई करते मी घाई. अग राधाबाई करते घाई येते मी बरोबर. अग राधाबाई करते घाई येते मी बरोबर. अग राधाबाई करते घाई येते मी बरोबर. अग राधाबाई करते घाई येते मी बरोबर.
जमले कमी या पोरीने कशाला बरी हाका मारली राधा अगे राधा काय का म्हटलं मावशी अगं एवढ्या घाई गडबडाचे बोलवण्याचे कारण तरी कोणते अगं आम्ही साऱ्या पोरी मिळून मथुरेच्या बाजारी चाललोय ग अगं बाजारी जायचं जरा घेतलं काय नेसलं काय सांगितलं पाहिजे बघ मावशी ते सांगितलंच पाहिजे हो तर नाहीतर आपल्या मालाची विक्री कशी काय होणार वाईट तर मी घेतले दूध नेसलं बघ साधा सूत मग चला तर बाजारला गोरसाचे माठ भरा चला हिराणे रातारा दही दुधाची करी करण्या जाऊ बाजारा गोरसाचे माठ भरा चला हिराणे रातारा दही दुधाची करी करण्या जाऊ बाजारा साऱ्या मिळवणी घेऊ संगे मावशीला गोरसाचे माठ भराल दही राणी राताराल दही दुधाची करी जाऊ बाजारा गोरसाचे माठ भराल दही राणी राताराल दही दुधाची करी जाऊ बाजारा गोरसाचे माठ भराल दही राणी राताराल दही दुधाची करी जाऊ बाजारा गोरसाचे माठ भराल दही राणी राताराल दही दुधाची करी जाऊ बाजारा तुला सांगण्याची इच्छाही मनाची वाटेवर उद्या स्वारी करण्याची
सांगताई तुझी सांगताई तुझी यशोदारी घटळ हमारी घटळ वजली गोगिरधारी वाटळ वजली गोगिरधारी कोरे साथे माठवराय राही राणी राखाराय दही दुधाची करी करण्याचा उगादार कोरे साथे माठवराय राही राणी राखाराय दही दुधाची करी करण्याचा उगादार म्हणजे पहा रोशनदादा काष्टे यांना शाहीर संकेत गोपाळ यांचा गोड आवाज आवडलेला आहे आणि त्यांच्याकडून 105 रुपयाचं पारितोषिक आलंय आणि त्यांचं म्हणणं आहे की हे आता झालेलं गीत पुन्हा एकदा गायचं आहे म्हणजेच once more. चंद्रा तुला सांगण्याची इच्छाही मनाची वाटेवर उद्या स्वारी कन्हैयाची स्वारी कन्हैयाची स्वारी कन्हैयाची तुझी अन माझी या साऱ्या सणाची माळावी कराची सांगताही तुझी सांगताही तुझी सांगताही तुझी यशोदारी घटळ हमारी गोगिरधारी वाटळ वजली गोगिरधारी कोरे साथे माठवराय राणी राणी राखाराय दही दुधाची करी करण्याचा उगादार कोरे साथे माठवराय राणी राणी राखाराय दही दुधाची करी करण्याचा उगादार कोरे साथे माठवराय राणी राणी राखाराय दही दुधाची करी करण्याचा उगादार कोरे साथे माठवराय राणी राणी राखाराय दही दुधाची करी करण्याचा उगादार एवढ्या रात्री जोडीचा कुठून आणू हाय बघ हे काय बघ नाव गाव आहे की नाही हे वाकड्या वाकड्या बघ हे पेद्या तेवढा सुद्धा सरळ असून काम करू शकत नाही तर वाकडा इथून काय करणार हे सुद्धा ही वाकडी माणसं ह्या कामात लय हुशार असतात बघ लय हुशार असतात बघ. हाक मार मी काय म्हणतो माहिती काय म्हणतोय अरे ठोस मारणार तर लवकर येईल बघ किंवा एकच हात मारून बघ ठीक आहे अरे हे वाकड्या अरे काय म्हटलं तुला म्या तुला काय लवकर आहे फार मोठी मजा आहे बघ अरे आलो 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 अरे माझा थोतू झोपला त्याला उठवतो आणि लगेच येतो हे तायले तू दाम्या तायले पेंड्या हे तायले तू दाम्या तायले पेंड्या
तो गोवर्धनाला गाय तुकली ती कपिला गाय तुकली ती कपिला जीव माझा हक्काचा विठ्ठल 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 हे तायले तुला गा तायले पेट्या हे फुले लागी तो गोवर्धनाला फुले लागी तो गोवर्धनाला गाय तुकली ती कपिला गाय तुकली ती कपिला जीव माझा हक्काचा विठ्ठल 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 आवाज आहे कसं फिरत होतो राणी कसं फिरत होतो राणी कसं फिरत होतो राणी आवाज आहे कसं फिरत होतो राणी कसं फिरत होतो राणी कसं फिरत होतो राणी हे गाई गोरे राखून वन फिरून गाई गोरे राखून वन फिरून जीव लागण मला कानडीला जीव लागण मला कानडीला गाय तुकली ती कपिला गाय तुकली ती कपिला जीव माझा हक्काचा विठ्ठल गाय तुकली ती कपिला जीव माझा हक्काचा विठ्ठल गाय तुकली ती कपिला जीव माझा हक्काचा विठ्ठल जीव माझा हक्काचा विठ्ठल मी तुला हात मारला तू काय बोललास अरे माझा सोतू माझा सोतू म्हणजे अरे थंडीचा छाया जायला त्याला म्हटलं उतरतो छायात येऊन सोडतो आणि इकडे येतो अरे काय चालू तुम्हाला माझी गलबत बाबानो म्हातारा झाला म्हणून काय झालं गडबड करायची सोन मारायला गडबड पहिली करायची गडबडी शिवाय आहे काय अरे हे सुद्धा अरे काय सांगू तुम्हाला अरे पहिला माझा एवढा होता एवढा अरे पहिला माझा अरे एवढा होता आता हातभर लांब झाला अरे तुला म्हणून माझा माझा छोटू तेवढंच राहील मी पण तोच बोलतोय माझ्या पोरग्याला बघितल्या बरोबर माझी बाई मला म्हणायला लागली तुम्ही पहिलं शिकले बाई काय म्हणायला लागली तुम्ही पहिलं इकडे या सोतूला घ्या आणि कुठे तरी घेऊन टाकून या लोकांना देवदेव करून येतो यार कोण नवस करतोय कोण नारळ फोडतोय कोण भगतरी करतोय तरी पोरं होत नाही तू जायला टाकते कुठे अरे हे चिल्ल्या अरे कुठं म्हणजे काय विचारतोस म्हणजे बाई मला म्हणायला लागली या पोरग्याला उचला आणि कुठल्या तरी शाळेत जाऊन टाकून या शाळेत जाऊन टाकून या अरे गुलाबाला शाळेत जाऊन टाकायचा करा पण गुलाबाच्या शाळेचं कपडं घेतलेलं नाही अरे वाकड्या काय केलं आल्या म्हणून काय केलं आल्या माझं शर्ट घेतलं आणि माझ्या पोरग्याला जाऊन घातलं तुझं शर्ट घेतलंस आणि पोरगीला जाऊन घातलं आल्या माझं शर्ट घेतलं आणि माझ्या पोरग्याला जाऊन घातलं आणि गुलाबाची ईन करायला गेलो होता का ईन करायला गेलो
बुद्धीच नाही हात पोरगा कोण कशाला बघतो म्हणून काय असं हलवीत दुलवीत चालत नाही होता लोक काय म्हणतील काय म्हणते वाकडे कापूर आणि बिना चंदीचा शाळेत आला अजिबात म्हटलं माहिती नाही कोण गेला माहित म्हटलं भीती दाखवायला हवी म्हणजे वाकडे काय रे भीती दाखवली अरे पोरग्याला सांगितलं अरे ए बाबू अरे तू चड्डी घाल अरे ए बाबू अरे तू चड्डी घाल पोरगा एक नाही का बाईला फुलं बोलवली बाईला म्हटली ह्या पोरग्याला शाळेत द्यायचा कला पण गुलाम चड्डी घालायला कबूल नाही पहिला कशी बोलवली मागचाच ऐकायला तयार नाही आवाज दिल्याबरोबर बाई फुलं आली बाईला सांगितलं हा पोरगा चड्डी घालायला तयार नाही बाई म्हणाली तुम्ही एवढा कशाला टेन्शन देता मी आहे ना अरे बाई माझ्या पोरग्याला तुला काय झालं बोलतायला बाई माझ्या पोरग्याला नकावली भीती दाखवला काय रे काय भीती दाखवला माहितीये अरे हे बाबू अरे तू चड्डी घाल अरे हे बाबू अरे तू चड्डी घाल नाही तर ही सगळी लोक तुझी मुंबई बघती भीती दाखवला भीती दाखवला मुंबईची भीती दाखवला अरे मुंबई शब्दाची भीती बघितला नाही बघितला तर पोरग्यांचा पटकन चड्डी घालतात मुंबई शब्दाला घाबरला मुंबई शब्दाला पटकन घाबरला पोरगा घाबरला अरे कशी बशी पोरग्याच्या छालेची तयारी केली मी आधी लागलो झोला करलं माझ्या पोटात भाकरी तुकला पोरग्याला सांगितलं मी भाकरी तुकला काय पडेल तू इथं बाहेर खाण्यात उभं राहायचं पोरगा पण खाण्यात उभा राहिला मी आपला भाकरी तुकला खायला म्हणून वाटची तिकडे गेलो तर पोरग्याला माझ्या खान सवय काय रे तुला कोणी सांगितलं त्याला वाकडची सवय असते ना तुझ्या पोरग्याला तुझ्यासारखी सवय अच्छा पोरग्याला खान सवय रस्त्यावर कोण येत जात असेल ना त्याची उगाच कुचपत करायची अरे वाकड्या एखाद्याला असते सवय. सवय तर तुला माहितीये आणि त्या रस्त्यावर आहे ना 4 कॉलेजच्या मुली चालल्या होत्या 4 कॉलेजच्या मुली पोरग्याला माझ्या त्याला विचारलं अहो ताईनू तुम्ही जाण्याच्या तरी कुठं आता पोलीने काय सांगितलं अरे बाबू आम्ही या सगळ्या पोली मिळून मुंबई बघायला जायचं मुंबई बघायला मुंबई शब्द ऐकला तर पोरगा मला लगेच घाबरला मुंबई शब्दाला मुंबई शब्दाला घाबरला आणि पोलीला काय सांगितलं हो ताईनू तुम्हाला मुंबईच बघायचे ना मग मला ना एवढ्या लांब जाता कशा ही बघा ना माझी मुंबई पोरगाचा अवगाव दिसतोय अरे पोरगा जरी अगाव असला तरी हल्लीच्या कॉलेजच्या पोली त्या अवलंब कुठल्या अरे एवढा पोर बोलल्या मला गप खातील की नाही अरे पोलीने काय सांगितलं नाही अरे बाबू आम्हाला एवढ्या मालक्या मुंबईला राहायचं आम्हाला मोठ्या मुंबईला जायचं तिच्यावर पोरग्यान काय सांगितलं हो ताईनू तुम्हाला मुंबईला जायचंय ना तुम्हाला बारक्या मुंबईला जायचं नाही ना बरोबर तुम्हाला मोठ्या मुंबईला जायचंय ना 5 मिनिटं थांबा ना पप्पा माझ्या घरात भाकरी करताय भाकरी करून राहिला नाही तुम्हाला लगेच मोठी मुंबईला अरे कच्ची बशी पोरग्याच्या छाल्याची तयारी केली आणि पोरग्याला शाळेत घेऊन गेलो आणि पहिल्याच दिवशी पोरग्याचं ऑपरेशन करून आलो काय ऑपरेशन अरे ऍडमिशन चल तुमच्यावाला पहिल्या दिवशी पोरगा माझा पोपल्यात जाऊन बसला साधू कुठल्यासारखा साधू कुठला असतो माहितीये भाजपात कुठली गमन बघितलाय आता जाऊन बसला साधा पोरगा पहिल्या दिवस पोरगाचा पोपल्या जाऊन बसला तो वर्गावर पहिल्या दिवशी बाई नुनूंचा तास बाई नुनूंचा हे वाकड्या बाईंचा अरे मोठी माणसं बघितल्याबरोबर माझ्या पोरग्याला अवधावा करायची सवय आहे चांगले संस्कार आहे तुम्हाला मी लक्ष दिलं पोरग्याला बघितल्याबरोबर बाईची नजर माझ्या पोरग्यावर पडली बाईंच्या लोकांना या पोरग्याची परीक्षा घ्यायला हवी घ्यायला पाहिजे पहिल्या दिवशी परीक्षा पहिल्या दिवशी आणि परीक्षेला सुरुवात झाली बाईनी पोरग्याला माझ्या पहिला प्रश्न विचारला माहितीये सांग पाहू बाबू तुझ्या घरात सगळ्यात लहान माणूस कोण आणि प्रश्न जरी सोपा असला तरी पोरग्याने माझ्या काय उत्तर दिला अहो बाईनू आमच्या घरात आहे ना सगळ्यात लहान माणूस म्हणजे माझा पप्पा ते कसं काय गे अरे गुलाबाला मी पण विचार केली पण विचारात पडला विचारात पडलो
अरे माझ्या पक्षा माझा कोण माझ्यापेक्षा मोठा काही विचारलं अरे हे बाबू तुझ्या घरात सगळ्यात लहान माणूस तुझ्या पप्पाचं काय तर पोलगे माझ्या काय सांगितलं हो बहिणू मी माझ्या पप्पांना लहान का म्हणतो माहितीये कारण ते रोज रात्री झोपताना कधी रोज रात्री झोपताना मला एका कोपऱ्यात टाकतात आणि स्वतः मम्मीच्या कुशीत शिकतात अरे काय कुशीत गेला तरी कसा अरे काय झालं माहितीये अरे माझा बुलबुल आहे ना अरे त्याच्यावर त्याला पाणी उलटलं दादा चुकायला आणि थंडीत गावाचं तर बाईच्या बुलबुलात शिरलो त्याला पटकन बघितलं मला एवढ्या गडबडीत कशाला बोलवलं बोलवलं तुला सांगितलं ना माझी जीभ तोतली आहे देवबाबांनी मोठी कामगिरी सांगितली देवबाबांनी आणि कामगिरी आणि तिला तुझा बुलबुला बोलून अरे बाई माणसाबद्दल कसं बोलायचं हा मला काय सांगतो माहितीये 16 17 आणि 308 डोळ्यांनी काहीतरी ताट करून म्हणजे मेकअप करून जायला का आपल्या बाप्पाला जेवणचा हुकुम झाला पाहिजे आणि ते खाऊन तुम्ही वाचलं पाहिजे अरे हे तुला आता फुलपेन घालून देतो आलो कुठे भेटेल काय असलं कुठं भेटणार पण नाही ते हेडफोन टेलरनी शिवलेला साधारण गोष्ट आहे का अरे त्या गवल्याच्या पुली चांगल्या नुसत्या कोळ्या बोल्या यात नुसतं असा बुलडोजर आहे मावशी तुझ्या आईची बोलवून घे पहिला काय म्हणतोस काय मावशीला फुला बोलवायचे मग काय घाबरतोय त्याला लटकन म्हणतात त्याला काय म्हणतात लटकन तिथं बाबल्याची नजर गेली पटकन तिला विचारायचंय काय विचारायचंय अरे लोकांची बाईची कुठं पण जाईल तुला सतला भांडी विचारायची कुणी सांगितलं नाही कामगिरी हा सगळी बाबा तुम्ही करा आम्ही देवांवर नाव झाला तिला विचारायचं ना अगं हे भाऊचे तुम्ही आलिया कुठून आणि जाणार कुठे अरे वाकड्या आम्ही आल्या गोकुळातून जायच्या मथुरेला सगळं गाव काय म्हणते आम्ही आलेली म्हणते बोकल्यात नाही जाणार मुतली बाजाराला आम्ही आल्या गोकुळातून जायच्या मथुरेला मग त्याला सरळ सांग ना काय सांगायचं आता हिला प्रतिबंध आहे त्याच्यावर काट कुणी जपला तुम्ही जपला आपण जपायचे देऊन आले काय म्हणतो मावशे मथुरेचा रस्ता मथुरा आपल्याला म्हणतात तरी कोण आम्ही श्रीकृष्ण देवाच्या संगतीचं सुद्धा संगतीचे मला वाटलं संगतीच आहे मावशे आम्ही श्रीकृष्ण देवाच्या संगतीचं सुद्धा आपल्याकडे कायदा आहे का कामानू हिबाला काही चालतंय एवढं नाचलं म्हणे तर डोलं फोडचं याच्यात तुमचा काय फायदा आहे कायदा म्हणजे कायदा म्हणजे काय अरे देवांचा हुकूम तो निघला आहे मग मावशीला सांगून टाका सांगूया मग तुला हुकूम ऐकायचंय ना मग ऐकतो
जाऊ नको बाजारी घरातले फिरून ये माघारी अडविल तुम्हा कृष्ण मुरारी नंदाचा गिरिधारी गोकुळचे हे अनमोल धन कानित कंसाच्या घरी हुकुम गोकुळच्या नंद किशोराचा कायदा ऐकून घे यपेन सुदामाचा हुकुम गोकुळचा नंद किशोराचा कायदा ऐकून घे यपेन सुदामाचा हुकुम गोकुळचा नंद किशोराचा कायदा ऐकून घे यपेन सुदामाचा हुकुम गोकुळचा नंद किशोराचा कायदा ऐकून घे यपेन सुदामाचा ओ सोडा मुची वाट भरले गोर समाट उशीर होण्या आधी अम्मा रडूने मथुर घाट रडूने मथुर घाट रडूने मथुर घाट कंसाच्या दरबारी जाऊ नको गणारी येईल कण मारील कडा तुमच्या माठावरी तुमच्या माठावरी तुमच्या माठावरी जाऊ नको बाजारी घरात फिरू नये माघारी अडविल तुम्हा कृष्ण मुरारी नंदाचा गिरिधारी गोकुळचे हे अनमोल धन नीता कंसाच्या घरी हुकुम गोकुळचा नंद किशोराचा कायदा ऐकून घे यपेन सुदामाचा हुकुम गोकुळचा नंद किशोराचा कायदा ऐकून घे यपेन सुदामाचा हुकुम गोकुळचा नंद किशोराचा कायदा ऐकून घे यपेन सुदामाचा हुकुम गोकुळचा नंद किशोराचा कायदा ऐकून घे यपेन सुदामाचा कायदा सांगायला आणि मावशीला बोलून घेतलं असू दे जे काही सांगितलं त्याच्यावरून त्या बावशीला कुठल्या खाला जातोच ना हॅलो हॅलो हे पहा स्वराज साहिल बांबाडे यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलंय आणि त्यांचं असं म्हणणं आहे आता जो कायदा झाला तो गायला शाहीर संकेत गोपाळ यांनी आणि तो स्टेजवर जाऊन गायचा आहे 101 रुपयाचं पारितोषिक आलंय शाहीर संकेत गोपाळ त्यांची फरमाईश पूर्ण करायची त्याचप्रमाणे सरपंच मिथुन शेठ निकम यांच्याकडून ही 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे गवळणी आणि गायकासाठी तरी श्रीदेवी सोळजाई नाट्य नमन मंडळ देवरू कोलेवाडी आम्ही आपल्या सदस्यावरणी आहोत धन्यवाद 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 हे सोडा मुची वाट भरले गोर समाट उशीर होण्या आधी अम्मा रडूने मथुर घाट कंसाच्या दरबारी जाऊ नको गणारी येईल कण मारील कडा तुमच्या माठावरी तुमच्या माठावरी जाऊ नको बाजारी
गोकुळचा किशोराचा राहिला नगे यमेल्या सुदामाचा गोकुळचा नंद किशोराचा राहिला नगे यमेल्या सुदामाचा गोकुळचा नंद किशोराचा राहिला यमेल्या सुदामाचा गोकुळचा नंद किशोराचा राहिला यमेल्या सुदामाचा बोलवून घे आणि तिला विचार कायदे बांधून खाली बसताच पाहिजे. ती उभी राहिली ना का तुझं पाय दुखतात वाकड्या सांगितलं तेवढं करायचं. परत घे देवाचं नाव देवान सांगितलं नाही म्हणून तुला कुठलं देव घेतलं काय माहित नाही. आता हे मावशे बाई तुझी बरे आता मी काय म्हणतो तुझ्या तोंडात माझं एक घे ना. काय रे नेहमीच नाव म्हणतोय मी पचकन मागावं लागेल तुझं नाव ना मग ऐका मुंबईमध्ये चेंबूर मध्ये गाठला मुंबईमध्ये चेंबूर मध्ये गाठला फाकड्याचे नाव घेतात लेंगा त्याचा फाटला. माझा लेंगा रपायला तू कधी आली होती वाकड्या बाई माणसाच्या जीवाला हल्लो अरे माझा लेंगा फाटू दे. आता मावशीचं नाव असं घेतो चाटून खाण्यासारखं आणि उघडून पिण्यासारखं हे वाकड्या बांधून आणले वाकड्या नाव कधी बांधता येतो तुझ्यासारखं विचारतो त्याच्याला कसं घेतला कसं घेतलं त्याच्यापेक्षा कडक अरे पाहिजे त्याच्यासारखाच घेतो एकदम झाकून चुकून मावशे तू माझा लेंगा फाडलाच की नाही आता मी पण तुझं नाव घेणार माझं नाव मावशी सायाच्या पानाखाली ससा ठेवणं झाकून वाकड्या कशा खाली सायाच्या पानाखाली सायाचं काम भेटलं. याला चिंचेच्या पानाखाली खायच नव्हता ना भेटलं पण त्याच्या खाली ठेवणं गोड आवाजात विचारतो फुलं नाच मावशी सायाच्या पानाखाली ससा ठेवला झाकून आणि तुझं नाव घेतो ससा खाल्ला बघतो काय बघतो म्हणजे काय झाकून ठेवल्या ससा तो त्याच्या पोटाला लागली भूक तो हलियानी शोधतो मावशी आमच्या कायद्याप्रमाणे तुला खाली बसलंच पाहिजे त्यांच्या कायद्याप्रमाणे आहे आपण दमला म्हणून बसू पाठीमागं केलीच्या मुदात जाऊन बस मला काय करायचं तुला मी आपली कामगिरी झाली रे ही कामगिरी जर पप्पांना सांगायला हवी मी फुलं होतो तुम्ही यायचं चल मोहन मुरलीवाला भुलवी जगाला मोहन मुरलीवाला भुलवी जगाला या नंदगिरी नाथ तुम्ही श्री नंदलाला नंदगिरी नाथ तुम्ही श्री नंदलाला मोहन मुरलीवाला भुलवी जगाला मोहन मुरलीवाला भुलवी जगाला या गोकुळाला नगरी नाथ तुम्ही श्री नंदलाला नंदगिरी
मोहन मुरलीवाला मी बोलवी जगाला मोहन मुरलीवाला मी बोलवी जगाला या गोकुळाला नंदगिरी नाद तुम्ही नंदलाला नंदगिरी नाद तुम्ही मोहन मुरलीवाला मी बोलवी जगाला मोहन मुरलीवाला मी बोलवी जगाला या गोकुळाला नंदगिरी नाद तुम्ही नंदलाला नंदगिरी नाद तुम्ही हॅलो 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 महेंद्र हॅलो हे पा महेंद्र गोगले यांच्याकडून आता जे गीत झालं हे गीत पुन्हा एकदा सादर करण्यासाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलं आहे आणि हे गीत शाहीर संकेत गोपाल यांनी स्टेजवर जाऊन घ्यायचं आहे. मोहन मुरलीवाला मी भूलवी जगाला मोहन मुरलीवाला भूलवी जगाला या गोकुळाला नंदगिरी नाद तुम्ही नंदगिरी नाद तुम्ही नंदलाला मोहन मुरलीवाला मी भूलवी जगाला मोहन मुरलीवाला मी भूलवी जगाला गोकुळाला नंदगिरी नाद तुम्ही नंदलाला नंदगिरी नाद तुम्ही मोहन मुरलीवाला मी भूलवी जगाला मोहन मुरलीवाला मी भूलवी जगाला या गोकुळाला नंदगिरी नाद तुम्ही नंदलाला नंदगिरी नाद तुम्ही नंदलाला नंदगिरी नाद तुम्ही नंदलाला नंदगिरी नाद तुम्ही नंदलाला पाहत होतो तारा निरंकार मोठमोठे देव गायच्या रूपाने ब्रह्मदेवात शरण गेले. त्यात आकाशवाणी झाली, माते अशी वेदावून लावू नको. देवकीच्या पोटी 8वा पुत्र जन्माला येईल, तू तुझे रक्षण करी. बोला पुंडली कवरदे. तुला मला सांगितलेली कामगिरी अजून अपुरी दिसते. आपणच विचारलं पाहिजे. राधे अगे राधे. काय रे काना, आम्ही आईला गोकुळातून जाणार मथुरेला. मथुरेचा तर रस्ता प्रतिबंध आहे. नक्की आपल्याला म्हणतात तरी कोण? मला म्हणतात श्रीकृष्ण.
श्रीकृष्ण भगवान असे नसतात. कसे असतात? पायी पद्म, बेंबीरा, मस्तुरा, विठ्ठल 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 करत असतात. कलियुग तर सांगत राहा आपला जन्म पुन्हा. तुझी माझी भेट वृंदावनी ऐक राधे माझी कहाणी. तुझी माझी भेट वृंदावनी ऐक राधे माझी कहाणी. गोकुळ नगरीत माझ्या पित्याने सोडिले बाळपणी. गोकुळ नगरीत माझ्या पित्याने सोडिले बाळपणी. देवकीच्या पोटी विराने वाढविले माया यशोदेची. देवकीच्या पोटी जन्म घेऊनी विराने वाढविले माया यशोदेची. तुझी माझी भेट वृंदावनी ऐक राधे माझी कहाणी. तुझी माझी भेट वृंदावनी ऐक राधे माझी कहाणी. गोकुळ नगरीत पित्याने सोडिले बाळपणी. गोकुळ नगरीत माझ्या पित्याने सोडिले बाळपणी. देवकीच्या पोटी जन्म घेऊनी राधे वाढविली माया यशोदेची. देवकीच्या पोटी जन्म घेऊनी राधे वाढविली माया यशोदेची. पहिला अवतार पंचमी धरीला शंकासूर दैत्य पाठीशी वाळीला. शंकासूर दैत्य पाठीशी वाहिला. शंकासूर दैत्य पाठीशी वाहिला. दुसरा अवतार कुर्ममी धरीला जला समर्थन विगराजे केला. जला समर्थन विगराजे केला. जला समर्थन विगराजे केला. अवतार वनह धरुणी पृथ्वी वाळवायला. तिसरा अवतार वनह धरुणी पृथ्वी वाळवायला. देवकीच्या पोटी जन्म घेऊनी राधे वाढविली माया यशोदेची. देवकीच्या पोटी जन्म घेऊनी राधे वाढविली माया यशोदेची. नवका अवतार नरसिंह धरिला. हिरण्यकश्यप विगराजे वाजिला. हिरण्यकश्यप विगराजे वाजिला. हिरण्यकश्यप विगराजे वाजिला. सातवा अवतार वामन धरिला. बळीला पाताळी विगराजे धाडीला. बळीला पाताळी विगराजे धाडीला. बळीला पाताळी विगराजे धाडीला. अवतार परशुरामानी सहस्र गुणवदिला. अवतार परशुरामा सहस्र
पुत्र अर्जुन वदिला देवकीच्या पोटी जन्म घेऊनी राधे वाढविले माया यशोदेची देवकीच्या पोटी जन्म घेऊनी राधे वाढविले माया यशोदेची सातवा अवतार श्रीराम धरिला लंकापती रावणाला निघाला देवधीला लंकापती रावणाला निघाला देवधीला लंकापती रावणाला निघाला देवधीला आठवा अवतार कृष्ण धरुनी गौतमा मावलीला आठवा अवतार श्रीकृष्ण धरुनी गौतमा मावलीला देवकीच्या पोटी जन्म घेऊनी राधे वाढविले माया यशोदेची देवकीच्या पोटी जन्म घेऊनी राधे वाढविले माया यशोदेची तुझी माझी भेट वृंदावनी ऐक राधे माझी कहाणी तुझी माझी भेट वृंदावनी ऐक राधे माझी कहाणी गोकुळ नगरच्या माझ्या पित्याने सोडिले बाळपणी गोकुळ नगरच्या माझ्या पित्याने सोडिले बाळपणी देवकीच्या पोटी जन्म घेऊनी राधे वाढविले माया यशोदेची देवकीच्या पोटी जन्म घेऊनी राधे वाढविले माया यशोदेची हे खरंच श्रीकृष्ण भगवान आहेत आपण यांना शरण आलं पाहिजे मोहना राधा राधा करीते तुझी बासरी मोहना राधा करीते तुझी बासरी सूरजडिया मोनेच्या काठी वेड्या परी फिरते तुझ्यासाठी मोहना करते तुझी बासरी राधा राधा करते तुझी बासरी तुझी बासरी राधा राधा करते तुझी बासरी सूरजडिया मोनेच्या काठी
तुझी वारी तुझी वारी तुझ्यासाठी गाणं मुकुंदा प्रेमात भरते पुन्हा पुन्हा गाणं तुझा मी प्रेमात पडते तुझ्यासाठी गाणं मुकुंदा तुझ्यासाठी गाणं मुकुंदा काळजात भरते प्रेमाची ओझळ रीती रीती ओरते प्रेमाची ओझळ तुझी नजर कुंज सकारे कायाळ मिळते पुन्हा पुन्हा कान तुझ्या मी प्रेमात पडते पुन्हा पुन्हा कान तुझ्या मी प्रेमात पडते पुन्हा पुन्हा कान तुझ्या मी प्रेमात पडते सुखावती तुझ्या लहरी तुझीच विराज झाली बावरी तुझी वारी तुझी हॅलो हे पहा आता झालेलं गीत पुन्हा एकदा गाण्यासाठी म्हणजे वन्स मोर साठी अनिकेत दादा कांगणे तेजस दादा कांगणे आणि पारस दादा सावंत यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे त्याचप्रमाणे रोशन दादा काष्टे यांच्याकडून ही 101 रुपयाचं पारितोषिक आपण झालेलं गीत वन्स मोर साठी आणि तेही शाहीर संकेत गोपाळ यांनी स्टेजवर येऊन गाण्यासाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलंय त्याचप्रमाणे आमच्या देवरू गावचा लाडका भाचा मयुरेश संतोष जाधव यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे कैलासवासी स्वर्गीय रघुनाथ सदेव देवळेकर यांच्या स्मरणार्थ संपूर्ण कार्यक्रमासाठी 400 तुझ्यासाठी गाणं मुकुंदा काळजात भरते प्रेमाची ओझळ रीती रीती ओरते तुझ्यासाठी गाणं मुकुंदा काळजात भरते तुझी नजर कुंज सकारे कायाळ मिळते पुन्हा पुन्हा काल तुझ्या मी प्रेमात पडते पुन्हा पुन्हा कान तुझ्या मी प्रेमात पडते पुन्हा पुन्हा कान तुझ्या मी प्रेमात पडते सुखावती तुझ्या लहरी तुझीच विराजा झाली बावरी तुझी वारी
मला मुखार साऱ्या तुकार देशील का मला मुखार साऱ्या तुकार देशील का मला मुखार साऱ्या तुकार देशील का मला मुखार मथुरेचा राजा उग्रसेना मथुरेचा राजा उग्रसेना मथुरेचा राजा उग्रसेना मथुरेचा राजा उग्रसेना त्याचा पुत्र कंस संतान त्याचा पुत्र कंस संतान राजा कल्याणदाता राजा
गाडी घेऊन